खो खोला चांगली खेळतात रे भरपूर जण तिथं. जाऊया ना आपण पण. हा जाऊया आता आपण पण. चला मित्रांनो नंतर जाऊया खो खो आपण. खेळून आम्ही हेलोंड काढणार आहोत ते पण दाखवत आहोत. आता आम्ही इथं जाऊ खाली खो खो खेळतायत तिथं लय जण आली पोरी पोरा. आता खेळू त्यांच्या सोबत. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. मी सोहम मोडवे. आता आम्ही खो खो खेळणार आहोत. नंतरला मग हेलोंड शोधणार आहोत. खो खोची पहिली व्हिडिओ दाखवू आणि काल आम्ही काल एकदा केलेली होती खो खोची व्हिडिओ ती रिटर्न आज करणार आहोत. चला आता जाऊया तिकडं. मित्रांनो खो खो ते बघा खेळतात अजून पोरं. आता आपण जात आहोत. फक्त जरासं फक्त 2 उड्या घातल्या का पोचू आपण तिथं बांधावरनं. हो बांधावरनं. बघूया आता किती उड्या पडतील ते. एक उडी. हा इकडनं रस्ता आहे. खाली बसलं माप जण आलीत रे. पाण्याची खास सुटतात. मैदानवर आलो. बघा हा आपला आहे. ए बॅको आहे पाठी फिरलाच ना. अरे पाठी फिरलाच ना. अरे जान पकड ना. ए नाही फिरलाय. हे आउट आहे.
हे नाही झाला. हे नाही आउट आहे. नाही लागलाय. या तेजस लाग्या खेळायला. जा ए खाली बस.
हे लागलाय. ए बॅकवाय. मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे आज आता आम्ही IPL ची कशी मॅच बंद होते पाऊस पडली का, त्याची आता आमची खो खोची मॅच बंद झाली आणि तिकडे पोरं अजून बसले. तिकडे अर्धी एक पोरगी गेली, ती आमच्या शाळेतलीच आहे, गावातली पण तीच गेली. आणि आम्ही इथं आता माया मामाच्या इथं बसले. ह्यांचे दादा आणि माझे मामा लागतात म्हणून त्यांच्या इथं आम्ही इथं बसलो. आता ते मुंबईला आहेत आणि आम्ही इथं बसलो वटीवर. पोरा इकडे आहेत आणि चौकाच पाऊस आहे, जोरात नाही, कारण की मोबाईलला काय होईल म्हणून आम्ही आलो पहिले. मित्रांनो, आता खो खो खेळून आमचं झालं आणि पाऊस जरा जरा येतोय. आता आम्ही हेलोंडो काढायला जाणार आहोत. हेलोंडो आम्ही काढून तुम्हाला दाखवू आणि तुमच्या इथं काय बोलतात ते कमेंट करून सांगा. लास्टपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आता थोड्या वेळाने निघूया, चला. रोड वर येतो मंदिराकडे आता.
मैदानावर. मित्रांनो आता आम्ही थोडा वेळ म्हणजे मगाशी बोललो थोड्या वेळाने जाणार आणि आता छत्रा बित्रा घेऊन आलो. आता आम्ही हेलोंड काढायला जाता. चला. आज सोम मारताय शिकांदा. मी काय बोललो नाही अजून काय मारले नाही तुला काय नाही. शिकाना हातात काय आणलायस? दुसरा बोलत होता. हे चला चला हाय काय त्या रोडच्या बाजूला बघता कुठं आहेत काय मगाशी जाताना असले तो खोदत घेऊ. पवाय जाताना बघितलं किती 5 ते 6 बघ. कुठेतरी संकेत मी बघितलेला. इकडून आहे इकडून इथं इथं कुठेतरी होतं इथं. अरे तू गप्प बस ना. असा घे ना. हे 3 पानाचं असतं ना. मला पण नाही माहित. मित्रांनो 3 पानं असतात. हे हा काय आहे? हा कसला आहे? हा काय आहे हा? तो असू दे. गुंडा कुठं आहे तुझा? कुणाला झालाय? अरे हेलोंड्याच्या ह्याला झालाय. हेलोंड्याची वेळ कुठं आहे? तुट पण नाही हा. इकडून तुला हा बघ काहीतरी हाय हा. दाखव दाखव. सोम खाऊन बघ रे. अरे गुरकू कुठं बघ गेला तू? गुरपाटून गुरपाटून कुठे दिसताय? बघता याला तोडून बघता. कुठं आहे? खोदत गॅस. छत्री हे आणली का पिशवी? आता दाखवलेला असतो कुठला दाखवलाच वेळ. पिशवी आणली ही बघ. पिशवी आणली पिशवी कशाला? मग कशी जमवायचं कशात? अरे हात आहे. ये पक्का हे शुभमदा इकडे ये बघ. निघाली घेतला पहिलाच. हे शुभमदा हा बघ कुठं आहे? इथं एक गेले काय काय हे शुभमदा दाखव दाखव. थांब जरा. मित्रांनो हेलोंडा दिसलाय. हा बघ. खोद खोद खोद. तोडू नको त्याला पहिली. त्याचा बुंदा तिथं पण आहे. तू माहिती इथं आहे. मग पहिला तो ह्याला तर काढ. आता कसं मला हे मला भेटेल ना. हे हाय काय? हेलोंडा इथं. थांब रे ह्या सोमला सांगा गपरा ह्या. हे शुभमदा हा बघ. हो असू दे. हाय मला पण नाही एवढा माहित. अशी शिका अशी पक. हा बा वडू नको वडू. गुंडापासून नको तोडशील. दगडी काय वाटतं? हे काय वरच्या अजून खोद. हेलोंडाच आहे ना. फोडशील त्याला अशी. काय बार काय बार काय. दाखव. दे हेलोंडा भेटला एवढाच आहे. दे मी करता. मग वेळ सांगत जा. बारका भेटला तरी पण दर्शकान. छत्री ठेवू काय? ही अल्ब इथं होती. छत्रीत ठेवताय. हो तो खोद. दे त्याला हेलोंडा नाही भेट. खोद खोद. हा भेटला तर भेटला. इथं पण कुठेतरी गुंडा आहे. ते माझ्याकडे काय आहे? इथला कुठं आहे तू?